किस झालं गो किस झालं कसं टेन्शन रात मुझे आके गोवा पेट्रोल रे कोण पेटवले पेट्रोल मुझे आके गोवा के पास खाना नहीं होसन चाल रे ओए बिसे किसी ऐसा रे मुझे गोंदरे घरा को आसो ना रे आ जेमरे वाली रे एक कोरा चंद्रे मुझे गोंदरे माका फोन माला आणि मला बोला बाहेर कोण मला आज आपल्याकडे दोघ फ्रेंड मला जेवणा काय मला बोले तू तेका ब्रेक किती जेवण ना मला बोले समथिंग किती डिफरंट कर मला बोले आणि आपल्या गप्पा माशे लेट जातो मला बोल रे अगे आय नो बोत केलदा रे सो स्वीट रिलेशनशिप केल रे आणि लो सो राईस केलो कित केले रिलेशनशिप केला आणि लो सो राईस केल रे इल्ले ते सीता नीला राईस केलं पुलाव आणि आरोस करता अच्छी संपावळा रे पुलाव आणि आरोस करता मुझ बहुत के आले रे उंदरे पुलावचे तांदूळ आले रे आरोसा तांदूळ आसो नाही रे आणि कोणी केसो केलं और कोण पास समथिंग डिफरंट करे आपण रे ओय और पुरो सुनिया गात पासून चार वाजला रे सुची ते बरं काळे बरे इश्क हातरीचे दाडायलो आणि कष्टाची दोस्ता कोण केली अगो सुण्या घालपा सुजे कोणी जाता जाता तो आणखी तुला इतरी सारखी बरी सिजोने शेतरी सारखी ओ असेच मुतो सोडून रे अरे बरी सिजोत रे आयबरी चिपान रे कालरी आयश काती टाटाचे डान्स रे प्लीज ना गस्ता कोणी जात पोसाट लाग रे तुका उडवाय उडे पगा मरे आणि तुला टेमरे आमरी तो सुज मरे सुनिया गालो आटाली नो आज कोणी कोणी बोल जात मग अरे आज बरी चित्या मोबाईल लावला रे जित्या मोबाईल अरे टेस्ट रे बरीश ग्रीन सलाद केले ओ मुस्किट रोज रे साहेब हुच्चे खेटरा साको ना ऐको नाही मला एक चित्या मोबाईल ग्रीन सलाड अगं एक माझं बॉलिंग जाता जित्या मोबाईल ग्रीन सलाड जाता काम करगो हाल लेपा पुडिंग करी वर जाता जेवण रेडी आहे इतले जेवण करपाला गेले अबा आता तू कोण इतले जेवण किती किती गोष्ट इतले जेवण करपाला आणि डिश ना करपाला गेले आणि आणि डिश असे नळ्याच्या आम सांगितली तू आणि डिस्को मारायचे किती दोल होते अरे होय नळ्याच्या मी टाटा स्काय डिश आहे रे इतले कामाला का ते केसं जेवत रे मोबाईल दोघा गेलो आणि दोघं येले ते जे नसलं गेले आणि एका मला रात गेले आणि गे गावात असे टॅटला रे शुकुरी अजून पासून ती टाटा स्काय डिश घे ना हाय गो तुम्ही हा अगो आमचे तिने येऊ आणि चोय आमचे सोयदानी नेबर आम्ही सगळा रे त्या टाटा स्काय डिश नाही आता मी गेले लेबल गेले आता आम्ही लेबल तू एकाला सांगत तू राना राहू नका शहरा इला बिल्डिंग बंगले बिचो येडो चोय राना राव ती माकडा चैता लेबल तुला कळत का लेबल तुला स्पेलिंग करता त्याची हा बरोबर XVO लेबल XVO लेबल इसका नाम है उड़ता है तो भाड़ा बांधून मैं टीवी घाटा भितर राजकोट क्या मारो कितने क्या मार अरे सोनवाला क्या मार रे का लेबल नहीं माफ का गाना बने बोला माफ का गाना कराता इशारा है अपने वही सोनवाला स्पेलिंग गान को XVO लेबल जान मारे ऐसा ए सुकरी चोय तू पण सांगत का हा पोच तो मग झोनवार मला का मस्त झोनवार म्हणते रे राग येता डंकी बोल ए सोनवाला कोण लेकर या मुझे सोनवार गो विपाव का बता रागा आपल्या के जीव ती पळत मग गेलो रे अरे जीव दिल काय हाल पेपराचे येतो मांडवी दोरी याकी एक तांबी कसो तांबडे कसो लारांचे रिफ्लेक्टर ते राखण्याने पहिलं आता तू किती बिता अरे बिनारी तो मेल्यारी उमा सारखे होरे कोण असेल रे होरे तो मेला उचिता हात होरे मेल मुंबईला पे बिचा दुसरे कोई ट्राय करू जात रे देखला गोरे होय ड्रायव्हर जाय रे गाडी पुरी सारखी कंडिशनाची असं जाय रे देखला गोरे होय
साहेबा म्हाका चान्स पोट दिसत म्हाका साहेबा हो तो दर्या बुडोवन मेल ना जाल्यार ओरिश तुफान धाड आनी त्या तुफाना बुसळून तुका मारता आनी उदकान तूं सारवार जावन रस्त्यान चलोन येता एक माराठ राग वयल्यान काय हो चान्स बरो आहा गे सुकरीन गे भांगरा सोडपा तुका धर तुका म्हाका वय तुका म्हाका जाले ना म्हाका घराचो सवाय गे मुंगे माई कोता मुंगे माई शेटीन कसं मार्सेल कॉक म्हळ्यार ए ती मुगे अजून काय चैल ना तू आनी जाय दाखोबा तू आनी जाय चैतले जाव हॅन सकरी कॉक म्हळ्यार कितें आनी हॅन म्हळ्यार कमी न्हू हे भांगरा मुगे तुका साई आणि पाया नाही आई गांधी मार्केटान आणि मोठा जाय दाखोबा तू आनी जाय चैतले जाव अजून काय तुका घरा पैसो आणि 20 पाय असतली न्हू रे 20 नाही 30 आहे ओय 30 एक घातो हांवें सुकरी तुका आनी जाय दाखोवपा वला तू आनी जाय चैतले जाव तू इलो फकत आउटडोरू चैला भितो इनडोर चैलो ना जाय दाखोवपा वले तू वचना का मार डोंट फील शेकी वर सकल ना तू दौड़ सारखं होई पावल सॅमसन जीव दिन मेला आणि परिचय मोगापासून जेजू ख्रिस्त जीव दिन मेला सगळे दादुले बायल मेले ये बायल झाल्या सारखी बरी देखील चांगली खबर सांगतो का काय ते काय घटना 500 वयले अरे 500 वयता
आधी मध्ये पाहू नका अरे कोणाचे पिशा सुणी धावा दिले मुझमें हम पिलो सुनिए मुझे बाईले घासमार मुझे बाईल रेबिसान मरत मोड सुन बोगले पाचा टाकास को उबाली आणि बाईले हक्या नेली आणि आई मुळे सुनी घासमाता माका मार दिया रेबिसान आव मार दिया बाईले मरा दिवपार साखरा में त्या बाईल मारे आणि गो भरा पासणा सुनिए बाईले घासमाता गो कितको चैतो सुसुनाता सुनी येईले हाव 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 बोगले फुस्क मुझे सुसुनात सुने आणि सुनी गेले ते सुनी मैत्री आणि हे सुनी सकाळ जेवायले आणि आ सोजमाला हे मोगान ना थँक यू म्हणे दोन किस्ती तर कामून पण आणि किती पुढचे हलवले किती मुळे आपण जाय की पाडी चैल मोला गेले कोणाले सुनी हाचे आता सुनियाचे मारू हातोर उभा जायतो पण आज पहिलेच पाडी सुनियाचे मारू ती आपल्या उठालो मला सुजी बाई domestic animal. How to get that out of I am Marcelin Gama. Shut up, Marcelin! I'm not a domestic animal. I'm baby Carol speaking. Vacant phone मुझे दादा लगी थी. Idiot, rascal, donkey, monkey, buffalo, pig. Please, divine. Idiot, rascal, donkey, monkey, buffalo, pig. Vacant phone मुझे दादा लगी थी. Please check your number you are dialed. Your dial is number not accessed because your Christmas bill is pending. तुम्ही कुणाला नंबर ओळल्या हॉस्पिटलात बसून तक्रार तपासून मार्सेलिन माका जाणा जाऊन जाय तू लोन कोणाचेर कोणाला घेऊन येताला पळतो कोणा केलो तू केलो कोणा तो चेडवाचो किती म्हणताले ते चेडवा तुमचे भानगड ए तुला पहिलं सांगतो माझी चेडवाची बायलाची गोष्टीत भानगड ना ए आवेले तुझ्या बायलान डिंगाची का चवता सून पासून बॅटरी फुल आ मरे तुझे साहेब तू कोस आंख मारण्यापासून मात्र ही प्रॉब्लेम ना म्हणजे रेन मेडा जाऊन मुझे कडे होय होता किती जंगलाचे शट आईचा दांचा पण नाव तू एक कागद करतो आ पुइता चिरू कोण पुइते कोण माका कोणती का कुठं काय रे काय का बाळतो काका काय आगो हेडका आगो हेडका परत तू माका कोणती का कुठं गो तुझे कुंभार आगो परत फोन करून गाव किती तुझं कुंभार गो आगो जनवारा आगो जनवारा तुझे डेडी ओळखस्ता रस्ता तुझं त्यांनी ओढले कष्टाचा रस्ता तू ओळखस्ता रस्ता आणि तू ओढले कष्टाचा रस्ता दी आता दादाच्या ओळख माझ्याला घेऊन इथे कसा गो दादा तुझी बेबी कॅरल उलयता दादा. कोण बेबी तू होय. बेबी एक मिनिट एक मिनिट तुझे स्वतःचे नाव येतात बेबी सॉरी कोण किती केलो बेबी दादा तू जाणा दादा किती? माका माझं चॉईस मिळवलं. चॉईस मिळवलं मागीर हांव कितें करू हांव ताका घेऊन घरा येता ओके. बेगीन यो बेबी बेगीन यो बाय. बाय वो दोघी तुझ्या बाय सांगतो बाय माती सापडलेल्या सुण्याचे कास्ताच्या तू माझ्या बेबी पाकात लक्षात झालेले उतरा लोक शिकवता हांव तुक शिकयता तू शिकयता हांव तुगे सांगता मरे आणि हो तू चोर जालो शटा मार्सेलिन अगं माझ्या बेबीचा मला फोन आयलो माझ्या बेबी पिताचं चॉईस मिळवलो ताका दाखव गाणं आता म्हटलं तयारी करून म्हटल्या हांव कसो दिसता म्हाका तयारी करून जाय माझे ड्रेस पळय हांव कसो दिसता तू या शर्टाचे बद दिसना मागीर कितें करू या शर्टा वयल्यान मरे सूट घाल घातले आणि तकले अंडरवेअर घाल घातले आय थिंक वेलकम करू उबरा शटा बेबी दादा माझं नसं बसतोय. आणि आता
तुझे नाव? न्यूटन फर्नांडिस. तुझी फॅमिली? मुझे मामी डॅडी मेली जीवी असतात. हा जीवी असतात दिदी काजारती अरे मामी डॅडी काचा राहिलेस ना कसं झालं? ती कसा सत्तू नारायण कित करून Marceline, will you please shut your bloody mouth? no Shut up! Don't talk rubbish! Scoundrel! Donkey! Monkey! Pig! सोडून स्वतः नाका माका. ओपन युअर माउथ Shut up! आता इंग्लिश मध्ये English उलटा तू. Now listen to me both of you. मुझे मामी डॅडी बाप आणि सगळी लंडन असतात. एक मारता येईल लंडन काम करतात. मग आपण ती गोळ्या म्हणून मग मग कुशीला यांच्या भागाचे गोय सोडून लंडन वचत. मग गोयातच राम जाय आणि गोयातच सिरीज करून जाय. कित्याक सगळे आसा आमच्या गोयात. किती सगळे आसा आमच्या गोयात. गोया सगळ्या लंडन ब्रिज या लंडन ब्रिज या पण मानतो मी आणि जोरी ब्रिज आसा ना. त्या हुई उतरत आहे त्या हुई लोकांना काय त्या फोकात हलताय कपड्याकडे पट आहे अरे कितल्या भरदार आमचे भांगाराचे गोय पडून गोय धावून येताना झालं ते. आणि कितले गोयकार आमच्या पगाराचे गोय सोडून लंडन कोण तुमचं? बाबा ते आमचे गोरचे सुने. आऊ सुने यू मीन टू से आई एम अ फॅमिली डॉग Marceline, तुला चौकी राहतो हे आऊ प्रकार हा सुने आऊ साले सुने कोण? सुने तू हट हुई डॉग एकामेकाच्या जीविताने दिले जायते हाताविते. झाडातून काम्या केले काढे. कोणा तुमच्या दुबावी केले जायते. कर्जात तापी नका दरवाजे. पोलीस असा एक मका बोलतात आणि जाताय बेर स्वतः आवाज ओतान मोहन दिसता जाणतो दुश्मन मोरो गोड्या शिरकोन सांगता